राज्यामध्ये आलेल्या अवकाळी पावसाने नाशिक जिल्हाभरात शेतकरी व्यावसायिकांबरोबरच नागरिकांचे मोठे नुकसान केले. बेळगाव तराळे येथील आदिवासी समाज यांचं अवकाळी वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले. येथील रुंजा मोरे, बाबाबाई मोरे, इंदुबाई मोरे, ज्ञानेश्वर वारुसे, प्रकाश कोंदळे, कचरू जाधव, मनोहर खराटे आदी ग्रामस्थांच्या घराचे छत उडाले. यामुळे घरातील धान्य, कपडे, संसार उपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून या नागरिकांना आर्थिक नुकसान भरपाई देत संसार उपयोगी साहित्य पुरवावे अशी मागणी बेळगाव तराळे येथील नागरिकांनी केली. राज्यात आलेल्या प्रेम मोसमी अवकाळी पावसाने शेतकऱ्यांबरोबरच सर्वसामान्य नागरिकांचंही संसार उद्ध्वस्त केले.